हरे कृष्ण संजना माताजी. हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय तले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण सुरुवात करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. मंदिराचे अध्यक्ष श्री नामनिष्ठ प्रभूजी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अध्ययन वर्ग होत आहेत आणि ज्यांनी या सुंदर स्लाइड्स बनवलेल्या आहेत आणि हा सुंदर उपक्रम आणि ज्याच्या माध्यमातून भगवद्गीतेसारखा सुंदर उपदेश प्रत्येकाला घरामध्ये बसून ऐकण्याची ही संधी प्राप्त झालेली आहे आणि तुम्ही भक्तगण त्याचा लाभ घेत आहात. खरोखर आनंद आहे. आणि या भगवंतांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजींचे आशीर्वाद घेऊया. त्यांनाही साष्टांग दंडवत. या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करू या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. जसं मी काल म्हटलं, थोडासा सार असेल. प्रत्येक वेळी दुसरा अध्याय सुरू करण्याच्या आधी नक्कीच पहिल्या अध्यायाची थोडीशी उजळणी आपली होणार आहे आणि प्रत्येक अध्यायाच्या वेळी की पुढे जाण्यापूर्वी आधीच्या अध्यायांचं थोड्याशा एक 10 मिनिटं तरी आपण थोडी उजळणी निश्चितच करणार आहोत प्रत्येक वेळी. आणि तसा हा पहिला अध्याय आपण सुरुवात केलेली आहे. काल थोडासा आपण माहिती घेतली उद्घाटन वर्गामध्ये की कशा प्रकारे हे वर्ग चालणार आहेत. काही नियमही तुम्हाला आज पोस्ट केलेले आहेत, शेअर केलेले आहेत ग्रुपवर. त्याची कृपया दखल घ्यावी आणि काळजी घ्यावी. आणि आता पहिला अध्याय जिथे आपण बघितलं की अर्जुन विषाद झालेला आहे, विषण्ण झालेला आहे, ज्यांनी धनुष्य खाली ठेवून दिलेलं आहे. कारण अर्जुनाचं जे निरीक्षण, मग आपण 3 जणांच्या प्रतिक्रिया बघितल्या आहेत पहिल्या अध्यायामध्ये. की मग जो धृतराष्ट्र म्हणतोय धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकः पांडवाश्चैव. मामक आणि पांडवाश्चैव इथेच सुरुवात केलेली आहे. हो, इथेच तो मिठाचा खडा टाकलाय दुधामध्ये. आणि म्हणूनच तिथे वेगळं केलेलं आहे त्यांनी, माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र, की जिथे तो स्वतःच्या भावाच्या पुत्रांना आपलं मानू शकत नाही आणि कुठेतरी कपट आहे, मनामध्ये द्वेष आहे. आणि या सगळ्याचे परिणाम काय? युद्ध सुरुवात होणार आहे युद्धाला. पण ते युद्ध सुरू होण्याबद्दलही मन साशंक आहे. हो, अजून साशंक आहे. कारण मग साशंक का आहे? कारण कुठेतरी अधर्माची साथ आहे. हो, मनात पाप आहे.
आणि म्हणून त्या मुलाच्याही चेहऱ्यावर आपल्याला तीच भीती दिसते, आश्चर्यकारक भीती दिसते. त्या दुर्योधनाच्या प्रतिक्रिया आपण बघितलेल्या आहेत. आणि म्हणून मग धृतराष्ट्र संजयाला की मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, काय करतायत हे विचारायची का गरज पडली? हा मनामध्ये प्रश्नच का उभा राहिलाय? कारण कुठेतरी भीती आहे. त्याच्याही मनामध्ये भीती आहे आणि तीच भीती आपल्याला, तीच आश्चर्यकारक भीती दुर्योधनाच्या चेहऱ्यावर दिसली. कारण की इतकी कशी काय सुंदर रचना केलेली आहे धृष्टद्युम्नानी, तुमच्या शिष्यानी इतकी कशी काय सुंदर रचना केली, हा प्रश्न दुर्योधन आपल्या गुरूंना, जे सर्वांचेच गुरु आहेत द्रोणाचार्य, की ज्यांनी प्रत्येकाला ही विद्या संपादन केलेली आहे. आणि अशी ही विद्येला निपुण होऊन दृष्टद्युम्न, जो द्रुपदाचा मुलगा, मी म्हटलं की द्रौपदीचा भाऊ, की कुठेतरी त्यांचे संबंध चांगले नव्हते, तरी पण कुठलाही परिणाम त्याच्या विद्या देण्यावरती किंवा विद्या संपादन विद्या ग्रहण करण्यामध्येही दृष्टद्युम्नाने नाही दाखवला आणि द्रोणाचार्यांनी कुठलाही विद्या देण्यामध्ये कसर ठेवलेली नव्हती. आणि अशा प्रकारे त्या दृष्टद्युम्नाने रचना केलेली होती, की ज्याने कुठेतरी आश्चर्यकारक भीती त्या दुर्योधनाच्या चेहऱ्यावर दिसत होती. आणि सर्वात तिसरा ज्या व्यक्तीचं, मध्ये असलेल्या व्यक्तीचं आपण निरीक्षण बघितलं, जो अर्जुन आहे. आणि जो अर्जुन सगळ्या युद्ध क्षेत्राचं निरीक्षण करतोय. रथ बरोबर भगवंतांनी मध्ये नेऊन ठेवलाय. हो, प्रपंच सगळा, हा प्रयोजन सगळं भगवंतांचं आहे. जसं आपण म्हटलं, हे दोहन, हे गायीचं दोहन, या उपनिषद आहेत. आणि ही भगवद्गीता ही एक गीतोपनिषद म्हटलंय त्याला. आणि म्हणूनच या गीतेचं, या या गायीचं दोहन, दूध देणारे जरी भगवंत असले आणि पहिलं जरी वासरू अर्जुन असला, तरी हे जे आस्तिक ऋषीचे, आस्तिक बुद्धीचे आणि सर्व ज्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे, ते निश्चितच या अमृताचं सेवन करण्यासाठी पात्र आहेत. आणि ते निश्चितच या उपदेशाचं, सुंदर उपदेशाचं आत्मसात करू शकतात त्या उपदेशाला. आणि म्हणून मग अर्जुनाने आपली शस्त्र खाली ठेवून दिलेली आहेत, की मला हे युद्ध करायचं नाही. तिथेच आपण या 9 कारणांना पण बघितलंय. मग कुठली कारणं आहेत हो? चॅटमध्ये सांगू शकाल मला? कोणी कोणी क्विज सोडवली असेल किंवा नाही, थोडासा संवाद साधूया आपण. की मग पहिलं सगळ्यात महत्वाचं कारण कुठलं होतं? 9 कारणं आपण म्हटली, की धर्माचाच विजय होणार आहे. जिथे सगळ्यात शेवटचा श्लोकही तोच सांगतोय, की जिथे कृष्ण आहे, जिथे अर्जुन आहे, तिथे धर्माचाच विजय होणार आहे, नीतीचाच विजय होणार आहे. आणि तेच पहिल्याच अध्यायामध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे, जी कारणं सांगितली आहेत, मग ती कुठली कारणं आहेत? पहिलं कारण सांगा चॅटमध्ये. मी सगळ्यांना अनम्यूट करणं मला कठीण आहे, कारण मी सगळ्यांना बोलतं केलं तर गांडीव धनुष्य, बरोबर माताजी. त्यानंतर सगळ्यात पहिलं, आणि पहिल्यापासून गेलात तर सोपं होईल तुम्हाला सांगायला. कोणी कोणी क्विज सोडवता आहेत त्यांना निश्चित हा प्रश्न आला असेल. गांडीव धनुष्यानंतर काय माताजी? आपण आमच्या जुन्या भक्त आहात, मला माहितीये. लीना माताजी आलेल्या आहेत. कपिध्वज सांगतायत, अगदी बरोबर. अगदी बरोबर. दुसरं कारण सांगितलंय. तिसरं कारण काय आहे? कुठलं क्षेत्र आहे ते? कुठलं क्षेत्र आहे? कुठली जागा आहे? पवित्र अशी कुठली जागा आहे? प्रयत्न करा. कितीतरी भक्त आहात हो. कुरुक्षेत्र, धर्मक्षेत्र. अगदी बरोबर रोहिणी माताजी, अगदी बरोबर गौरी माताजी. धर्मक्षेत्र, कुरुक्षेत्र, अगदी बरोबर. हे तिसरं कारण झालं. चौथं कारण प्रयत्न करा. शंखनाद, अगदी बरोबर रोहिणी माताजी, अगदी बरोबर. पाचवं कारण मोक्षदा एकादशी, अगदी बरोबर. सहावं कारण मोक्षदा एकादशी, बरोबर आहे अगदी. 5 कारणं सांगितली मला वाटतं आपण. सहावं कारण प्रत्यक्ष भगवंत. हो, प्रत्यक्ष भगवंत हे कारण अगदी पहिलंच सांगितलं पाहिजे. धर्मक्षेत्र बरोबर आहे. मग जे ऋषिकेश म्हणून ज्यांना संबोधलेलं आहे, मग त्यांची पत्नी भाग्यलक्ष्मी. भाग्यलक्ष्मीजी अ, अ, जिथे जिथे प्रत्यक्ष पती आहेत, तिथे त्यांची पत्नी लक्ष्मी ही असणारच. तिचाही निवास तिथे आहे, तिचंही वास्तव्य तिथे आहे. त्यानंतर अजून प्रयत्न करा. कपिध्वज सांगितलं. त्यक्त जीविता, अगदी बरोबर रोहिणी माताजी. त्यक्त जीविता, की जे सगळे जीव जे प्रत्यक्ष बलिदान करायला तयार होते,
धर्माच्या बाजूने धर्माच्या पक्षातून जे लढत होते ते निश्चितच आपले प्राण त्यागण्यासाठी तयार होते. ती त्यक्त जीविता. अगदी बरोबर. त्याच्यानंतर कोण आरूढ झालेलं होतं आणि कशामध्ये आरूढ झालेले होते? तर रथ कोणी दिलेला होता? दिव्य रथ. अगदी बरोबर संजना माताजी. दिव्य रथ आणि ऋषिकेश. दिव्य रथ हा अग्नीनी दिलेला होता अर्जुनाला. अशा प्रकारे ही 9 कारणं. खूप छान. आनंद आहे. सगळ्यांसाठी टाळ्या. खूप आनंद वाटला तुम्ही सहभाग घेतलात. असाच सहभाग घेतलात तर खूप आनंद आहे. जसं मी म्हटलं आपलं कुटुंब आता आहे सुंदर आणि आपण असा संवाद साधत राहूया. खूप आनंद आहे. धन्यवाद सगळ्यांना. हरे कृष्ण. तर असे हे 9 कारणं जे जे अगदी विजयाचं कुठेतरी आधीच विजयाची घोषणा केलेली आहे. कारण धर्माचाच विजय होणार आहे. आणि मग हे सगळं प्रयोजन भगवंतांचं आहे. ज्या महाभारताचं, ज्या महाकाव्याचा हा भाग आहे, तिथे 45 मिनिटं भगवंतांनी अर्जुनाला ही भगवद्गीता सांगितली, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की 700 श्लोक आहेत आणि 18 अध्यायांची विभागणी कशी केलेली आहे. तर पहिले 6 अध्याय कर्मयोग सांगतायत, जे कर्मातून भक्ती सांगतायत. जे मधले 6 अध्याय आहेत ते प्रत्यक्ष भक्तीचं वर्णन करतायत आणि त्या भक्ती मार्गामध्ये जाण्यासाठी कुठल्या ज्ञानाची आवश्यकता आहे, तर तो ज्ञानाचा मार्गही शेवटी भक्तीमध्येच विलीन होतो आहे. ज्या ज्ञानातून भक्तीमध्ये जायचं आहे ते कुठेतरी भक्तीचाच भाग बनतंय. असा हा कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. आणि हे सगळं आपल्यासाठी प्रयोजन आहे हो. कारण प्रत्येकाला येऊन भगवद्गीता सांगणं हे भगवंतांना शक्य नव्हतं आणि म्हणूनच या भगवद्गीतेसारखा उपदेश आपल्याला केलेला आहे. मला वाटतं अगदी प्रॅक्टिकल ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे हो सगळं, की जे आपल्या दिनचर्येमध्ये अगदी रोजच्या सगळ्या संघर्षामध्ये, कारण इथे संघर्षाच्या ठिकाणीच भगवद्गीता सांगितली गेली. कुठेही भगवंतांनी अर्जुनाला रूम मध्ये नेलं नाहीये वेगळ्या, की ठराविक जागी नेऊन तिथे भगवद्गीता नाही सांगितली. प्रत्यक्ष रथ मध्ये उभा केलेला आहे, जिथून अर्जुनाला आपले पितामह दिसत आहेत, अर्जुनाला आपले गुरु दिसत आहेत. आणि म्हणूनच मन कुठेतरी करुणामय झालेलं आहे. आणि म्हणून अर्जुनाला आता युद्ध करण्याची इच्छा नाहीये. प्रतिकारम शस्त्रम. आणि म्हणून मग धनुष्य खाली ठेवून दिलेले 5 कारणं सांगितलेली आहेत अर्जुनाने. आणि कुठली 5 कारणं आहेत? तर मनामध्ये करुणा निर्माण झालेली आहे. आपल्याच भावांशी कसं काय युद्ध करायचंय, माझ्याच पितामहांच्या विरुद्ध मी कसा काय उभा आहे. मला याच्यात कुठलाही आनंद वाटत नाहीये. जे मी काही करीन, मी जर माझ्या गुरूंना मारलं तर माझ्यावर गुरुहत्येचं पाप लागेल. आणि हे सगळं जेव्हा घडतंय तेव्हा कौटुंबिक परंपरेला मी कुठेतरी धोका निर्माण करतोय. कारण जे काही राजे त्याच्यामध्ये बळी जातील, त्यांच्या कुटुंबांचं काय, मग त्यांच्या पत्नींचं काय, त्यांच्या मुलांचं, त्यांच्या घरातील वयोवृद्धांचं काय, मग त्यांच्या कशा काय त्यांच्या पुढच्या क्रिया, मग त्यांच्या वयोवृद्धांना त्यांच्या सगळ्या ज्या काही पुढच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत ते कोण पार पाडतील. आणि बऱ्याच अशा मनामध्ये विचारांनी काहूर माजलेलं होतं अर्जुनाच्या. आणि मग जसं आपण म्हटलं की मग ज्या कौटुंबिक परंपरेमध्ये की वृद्धांना आणि त्यांच्या पितरांना मग कोण त्यांचं पुढचे सगळे विधी आणि त्या सगळ्या गोष्टी कोण करू शकेल, या सगळ्या कुठेतरी जर त्यांचा वंशच खणला तर मग कसं होईल. आणि या सगळ्या गोष्टींचं इतकं इतकं कुठेतरी विचारांनी अर्जुन असमंजस झालेला होता, की त्याचं मन असमंजस झाल्यामुळे त्याचं मन गोंधळलेलं होतं, की मी आता काय करू. आणि म्हणून मग अर्जुन सांगतोय भगवंतांना. आणि आजच्या अध्यायामध्ये आपल्याला जाणायचंय की आता भगवंत सुरुवात करणार आहेत ज्ञानाला. आणि त्या बुद्धियोगातून, कर्मयोगातून, सांख्य योगातून, ज्ञान योगातून मग दुसऱ्या अध्यायामध्ये अनेक योगांचं आपल्याला उल्लेख दिसणार आहे, संबोधलं गेलेलं आहे. आणि इथे अर्जुन म्हणतोय भगवंतांना, कसा काय असमंजस झालाय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, माझा आवाज येतो ना? हो, येस माताजी. हरे कृष्ण. असमंजस, त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे, या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृत राष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोरच उभे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून अर्जुनाला हा प्रश्न पडलाय, भगवंतांना हा प्रश्न अर्जुन विचारतोय की त्यांच्याकडून पराजित होणं का त्यांच्यावर विजय प्राप्त करणं. मला समजत नाहीये मी आता काय केलं पाहिजे.
याच परिस्थितीशी अनुरूप मी तुम्हाला विचारेन हो. मग आता हा प्रश्न जो जो अर्जुन भगवंतांना विचारतोय आणि भगवंतांसमोर शरण गेलेला आहे अर्जुन. आपल्या भौतिक जगामध्ये जर आपण असं म्हटलं, की आपल्यालाही बऱ्याच वेळेला या गोष्टीतून जावं लागतं. अनेक डिसिजन्स घ्यावे लागतात. मग काही मोठे डिसिजन्स असू दे, लहान डिसिजन्स असू दे, पण ते निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये त्यावेळेला असतेच असं नाही. मन कुठेतरी द्विधा मनस्थितीमध्ये असतं किंवा मन कुठेतरी खूप निराश झालेलं असतं. अनेक सगळ्या ज्या एन्व्हायरमेंटल काही बदलांमुळे किंवा ज्या काही आजूबाजूच्या वातावरणामुळे मन कुठेतरी उदास झालेलं असतं. अशा वेळेला काय करतो हो मनुष्य? सांगाल चॅटमध्ये? जे अर्जुनाने आत्ता केलंय. मग काय करतो तुम्ही आम्ही हो? मग डिसिजन घेताना म्हणाल, की मग मी ही नोकरी स्वीकारू का नको? मी लग्न करायचंय आत्ता की नाही? मग इथपर्यंत की मी या भगवद्गीतेच्या क्लासला जॉइन व्हावं का नाही? इथे सुद्धा आपण निर्णय घेण्यामध्ये मग नामजप करतो. वसुधा माताजी सांगतात कृष्णाचा नामजप करतो. अगदी छान. म्हणजे कुठेतरी मन तुमचं फोकस केंद्रित होण्यासाठी कारण मन कुठेतरी द्विधा मनस्थितीत जातं. आणि काय करू शकतो आपण अशा वेळेला? साधा साधा प्रश्न आहे हो. एक नवीन भक्त सगळे नक्की सांगू शकाल, की काय करता अशा वेळेला? की मग काय परिस्थिती निर्माण झाली आहे, त्याला मी नाही तोंड देऊ शकत आहे. मग मी काय करू? मला आवडेल तुमच्याकडनं उत्तरं आली तर. काय कराल तुम्ही अशा वेळेला? खूप विचार नका करू, की भगवद्गीता शिकायला आलोय म्हणजे मला आत्ता काहीतरी आध्यात्मिक उत्तरच दिलं पाहिजे आणि मी खूप साधा प्रश्न विचारलाय तुम्हाला. तुम्ही जर साधेपणाने उत्तर दिलत तर मला खूप आवडेल. म्हणजे तुमच्या त्यावेळेच्या परिस्थितीमध्ये काय कराल तुम्ही? सांगाल कोणी अजून? वसुधा माताजींनी छान उत्तर दिलंय. येस, मोठ्यांकडून संजना माताजी अगदी बरोबर. गौरी माताजी म्हणतायत त्या परिस्थितीला थोडा वेळ देणं. ओके, व्हेरी गुड. निशिगंधा माताजी म्हणतायत सगळं शंका देवावर सोडून ओके, सगळं देवावर सोडून मोकळे होतो. अगदी बरोबर. म्हणजे कसं, म्हणजे बघा, तुमच्या या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी तुमचं मन द्विधा परिस्थितीत झालेलं आहे आणि मग अशा वेळेला तुम्हाला कोणाच्या तरी सल्ल्याची गरज आहे, नितांत गरज आहे, की या निर्णयाला मला जायचं आहे. जसं भगवंतांना अर्जुनाने आत्ता केलेलं आहे, की तुम्ही मला सांगा, मी गोंधळून गेलोय, की मी युद्ध करावं की नाही करावं? जिथे पांडवांनी इतके हाल सोसलेले आहेत, इतक्या सगळ्या अपमानांना सहन केलेलं आहे, तरीही अर्जुनाच्या मनामध्ये करुणा निर्माण झालेली आहे. कारण तो एक उत्तम शिष्य आहे, उत्तम भक्त आहे, निर्मळ मनाची व्यक्ती आहे ती. आणि म्हणूनच अशा वेळेला मग अशा गोष्टींना बघा, की एखाद्या वेळेला जेव्हा सल्ला दिला जातो, मग एखादी व्यक्ती जसं मी तुम्हाला म्हटलं, की हा सल्ला घेताना आपण कोणीतरी वडीलधाऱ्यांचा सल्ला घेतो, अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेतो आणि मग तो सल्ला घेताना सुद्धा ती जी व्यक्ती असते, ती सत्व, रज आणि तम. मग हे जे 3 गुण आहेत ना, त्रिगुणांचा प्रभाव आहे. आपण या भौतिक जगतात आहोत. गीतेचे 5 विषय काल आपण बघितले. ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. त्याच्यामध्ये प्रकृतीमध्ये आपण राहतो आहोत. या भौतिक जगतामध्ये आपण आहोत, ज्याच्यावर मनुष्यावरती या 3 गुणांचा प्रभाव आहे, ज्याचं वैशिष्ट्य आपण 14व्या अध्यायामध्ये जाणणार आहोत, जिथे आपल्याला त्रिगुण दिसणार आहेत. मग हे काय आहेत त्रिगुण? तर सत्व, रज आणि तम. मनुष्यावरती या तिघांचाही पगडा असतो. मग तुम्ही म्हणाल दिवसभरामध्ये मनुष्य या सात्विक, राजसिक आणि तामसिक या तिन्ही अवस्थांमधून जात असतो. मग त्या कुठल्या अवस्थेला आणि कुठल्या गोष्टीला स्वीकारायचंय यासाठी ती कुठेतरी तो डॉमिनेटिंग मग ती सात्विकता महत्वाची आहे, राजसिकता का तामसिकता हे त्या व्यक्तीवरती अवलंबून असतं आणि त्या व्यक्तीला कशा प्रकारे स्वतःला डेव्हलप करायचं आहे. मग ती सात्विकता काय आहे? तर सात्विकता कुठेतरी चांगला गुण आहे आणि ती कुठेतरी पुण्याच्या दृष्टीने आणि अ, योग्य मार्गाने विचार करणारी व्यक्ती असेल, की जिथे कुठेतरी फळाची अपेक्षा तितकी केली जाणार नाही. मग राजसिक व्यक्ती काय करेल? तर कुठेतरी मला हे हवंय. मी झाड लावतोय म्हणजे मलाच ते फळ हवंय. ही वासना, ही कुठेतरी इच्छा आहे, फळांची अपेक्षा आहे. आणि त्याच्यात जो तामसिक व्यक्ती आहे ती पूर्ण अज्ञानात आहे, अंधारात आहे ती व्यक्ती. मी म्हणेन तीच पूर्व दिशा. मी करेन तीच योग्य मार्ग. मग ना कोणाला विचारायची गरज आहे ना काही. मग त्या गोष्टीला कशाही प्रकारे धरलं जातं.
कारण तिथे अज्ञान आहे, हो, ज्ञानाचा पूर्णपणे अभाव आहे. आणि म्हणून मग ज्या व्यक्तीकडून हे मार्गदर्शन घेतलं जातं, ती व्यक्ती एक उत्तम व्यक्ती असणं. मग उत्तम म्हणजे कशा प्रकारे? मग कुठेतरी फिजिकली, मेंटली तुम्हाला व्यवस्थितपणे, की तुझ्या दृष्टीने काय आवश्यक आहे? तुला हे असं केलं तर काय वाटेल? तुला हे असं केलं तर अशा सगळ्या बाजूनी, पण तिथे कुठेतरी स्पिरिच्युअल स्पार्क असणं गरजेचं आहे. आणि म्हणून ती व्यक्ती जर नुसती वडीलधारी व्यक्ती, मग कुठेतरी तो एक्सपिरियन्स, कुठेतरी तो अनुभव एक एक मर्यादेपर्यंत असतो. पण तीच व्यक्ती जर आध्यात्मिकरित्या जाणणारी असेल, तर ती 360 अंशातून त्या गोष्टीचा विचार करून निश्चितपणे तुम्हाला योग्य असं निर्णय देऊ शकेल. आणि म्हणून तेवढी पात्र ती व्यक्ती असणं आवश्यक आहे. जिथे अर्जुनाने भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे. जसं मी म्हटलं, की गुरु शिष्याचं नातं सुंदर फुलणार आहे. कारण इथे गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा याचाही आपण सुंदर असा अभ्यास करणार. तो अप्रोच बघा हो. अर्जुनाचा अप्रोच कसा आहे बघा, कारण माझ्यावरच काही वेळ आणलीये, मग मीच काय या गोष्टीला सामोरं जायचं, ह्या कुठल्याही प्रकारचा असा आतताईपणा नाहीये. तिथे कुठेतरी आर्जवता आहे. तिथे कुठेतरी विनंती केली जातीये. आणि म्हणून मग अर्जुन विनंती करतोय, कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्म यच्छ्रेहयास्यानिष्टितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम स्या निश्चितम. बघा, निश्चित. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपया करून मला उपदेश करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून कृपा करून मला उपदेश करा आणि निश्चितपणे मला सर्वात श्रेयस्कर काय आहे हे तुम्ही मला सांगा. अशा प्रकारे शरण गेलेला आहे अर्जुनाला अर्जुन भगवंतांना, आणि भगवंतांकडे उपदेशाची विनंती करत आहे आणि मला मार्ग दाखवा, की तुम्ही मला योग्य काय आहे ते सांगा, माझ्यासाठी श्रेयस्कर काय आहे ते सांगा. जसं मी म्हटलं, की मग ती व्यक्ती ही आध्यात्मिकरित्या, जसं तुम्ही कुणाकडूनही जेव्हा सल्ला घेण्यासाठी, जसं मी म्हटलं, की 360 अंशातून ती व्यक्ती विचार करून उत्तर देणारी असावी, की उत्तम आध्यात्मिक गुरुकडून ते मार्गदर्शन घेणं हे निश्चितच उत्तम आहे. कारण मग माणसाचे हे गुण आहेत हो काही, की माणूस चुका करतो, माणूस भ्रमात असतो, माणसाची इंद्रिय ही अतिशय सदोष आहेत आणि माणूस हा कुठल्या तरी भ्रमामध्ये असतो. हे सगळे फॅक्ट आहेत. माणूस या सगळ्या गोष्टींना माणसाने जाणलं पाहिजे. आणि या चुका होणं, कारण माणूस आहे तिथे चुका होतात. टू अर इज ह्युमन. आणि म्हणूनच मग या सगळ्या गोष्टींना जाणून जर मनुष्याने असं विधान केलं, की मी कृष्ण काय सांगतायत ते कशासाठी ऐकू? मी जर पॉलिटिकल कोणी व्यक्ती सांगते त्यांना का ऐकू नये? कृष्णांना का ऐकावं? मला कुठे दिसतायत कृष्ण? मी कधी बघू शकणार आहे कृष्णांना? मग हे विधान किती डेंजरस आहे बघा. कारण मग आपल्याला जाणायचं आहे, की आपली इंद्रिय जर इतकी सदोष आहेत, आपण आपल्या पापण्या, आपले डोळे हे आपण स्वतः आरशात बघितल्याशिवाय नाही बघू शकत हो. एखादी सफरचंद ठेवलंय, पाठचा भाग जर खाल्लेला असेल, पुढून आपल्याला दिसतंय हे सफरचंद अख्खं आहे, तेच आपण बघतो. जे दिसतं आहे ते खरंच ती आहे का गोष्ट, हे आपण योग्यपणे का स्वीकारू? कारण आपली इंद्रिय ही कुठेतरी सदोष आहेत, त्याला कुठेतरी लिमिटेशन्स आहेत. आणि म्हणून मग ही गोष्ट किती डेंजरस आहे, की कृष्णाला बघायचंय, कृष्ण दिसत नाही, मग का विश्वास ठेवायचा आहे? आणि म्हणून मग या कृष्णांना जाणायचंय कसं? मग या कृष्णांना जाणण्यासाठी कशा प्रकारे बघा, प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरणं दिलेली आहेत. मग एक सुंदर असा ड्राईव्ह वे आहे. मला सांगा बरं, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय हो आता? चॅटमध्ये मला सांगा, की तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय? छोटीशी उत्तर आहेत. अगदी सिंपल उत्तर आहे. फार क्लिष्ट होऊन विचार करू नका. अगदी सोपेपणाने सांगा. पोपट दिसतंय. अगदी बरोबर वसुधा माताजी. अजून कोणाला काय दिसतंय? बरोबर रिचा माताजी. आणि काय दिसतं आहे? आभाळ दिसतंय वसुधा माताजींना. खूप छान. एक पोपट झाडावर बसून खातोय गौरी माताजींना. येस, खूप छान. खूप धन्यवाद.
खूप छान. खूप धन्यवाद. तुम्ही संवाद साधताय त्याच्यासाठी खूप आनंद आहे आणि हेच कुठेतरी हवं आहे. थोडासा संवाद. मी म्हणत नाही, मी तुम्हाला जितकं ज्ञान मी माझ्याकडूनच तुम्हाला निश्चितच पोहोचवण्याचा प्रयत्न करते. पण कुठेतरी ही छोटीशी उत्तर की तुमच्याकडून थोडासा फीडबॅक जाणून घेणं, की तुमच्याकडून तो संवाद तुमच्याबरोबर साधणं एवढीच एक इच्छा. तर अशा प्रकारे या ड्राईव्ह वे वरती आपण जातो आहोत. मग या ड्राईव्ह वे वर उतरल्यावर आपल्याला अथांग असा समुद्र दिसतोय. जो तुम्हाला पाठीमागे दिसतोय. समुद्र दिसतोय. थोडं पुढे गेलात, की त्या समुद्रावरती थोडी हिरवळ, पुढच्या बाजूला गेलात, तर अनेक झाडं दिसतील तुम्हाला. आणि थोडं अजून पुढे गेलात, तर त्या झाडावरती अनेक पक्षी बसलेले आहेत. आणि त्यापैकी हा पोपट त्या झाडावरती बसून हा काही फळं खातो आहे. हे सगळं कधी दिसेल तुम्हाला? जेव्हा तुम्ही टप्प्या-टप्प्याने थोडं पुढे जाल. असंच जाणायचंय हो भगवंतांना. आणि म्हणून भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारलंय. पण भगवंतांना जाणायचं आहे, तर भगवंतांना जाणताना मग ते ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 टप्प्यामध्ये मनुष्य जाणतोय. मग कुणी म्हणतंय, की भगवंत एक शक्ती आहे, एक तेज आहे आणि कुणाला त्या तेजामध्ये विलीन होऊन जायचंय. अनेक असे ज्या ज्या मनुष्यांचा याच्यावरती विश्वास आहे, ती एक शक्ती आहे, एक तेज आहे. मग भगवंत त्यालाही स्वीकारतात, की ब्रह्मन ब्रह्म असं स्वरूप आहे भगवंतांचं. मग त्याच्या पुढे जाऊन ज्या ज्या प्लॅनेट, ज्या ग्रहावरती, जिथे आपल्याला दिसतंय, की परमात्मा स्वरूपामध्ये मग 4 भुजाधारी, की जिथे शंख, चक्र, गदा, कमळ ज्यांच्या हातामध्ये आहे, असं 4 भुजाधारी जे भगवंतांचं रूप आहे, की जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय असा परमात्मा, असं परमात्म्याचं रूप जो जाणतोय, मग तो कधी जाणेल? थोडासा पुढे गेल्यावर. मग हा आध्यात्मिक प्रवास आहे बरं का. आणि या प्रवासामध्ये जसं पुढे जाल आणि सगळ्यात तिसरा टप्पा, की जो मनुष्य रूपामध्ये. मग पुढे जाऊन आपल्याला 12व्या अध्यायापर्यंत थोडा प्रवास करायचा आहे, जिथे अर्च विग्रह म्हणून आपल्याला जाणायचं आहे. मग त्या भगवंतांना मनुष्य रूपामध्ये जो अर्जुन भगवंतांना मनुष्य रूपात आणि जिथे द्वापार युगामध्ये प्रत्यक्ष मनुष्य रूपात अवतरून जिथे भगवंतांनी अर्जुनाला ही भगवद्गीता सांगितलेली आणि हा उपदेश सांगितलेला आहे. आणि अशा भगवंतांना मनुष्य रूपात जे त्यांचं श्याम सुंदर असं मोहमय सुंदर रूप आहे, की हातात बासरी आहे, डोक्यावर मोराचं पीस आहे, असं हे त्यांचं सुंदर बाळ स्वरूप आहे. आणि जिथे आपण या भगवंतांना अशाच रूपामध्ये जाणतो आहे, की जे 6 ऐश्वर्यांनी नटलेले आहे. म्हणून आपण जे काही दिसतं, त्या गोष्टीला कधी आपण परफेक्ट मानू शकू, जेव्हा आपली इंद्रिय तितकी परफेक्ट असतील. पण कृष्णाला जाणायचं आहे, तर निश्चित या टप्प्यावर मग प्रभुपादांनी अजून एक सुंदर तात्पर्य दिलंय. एखादी व्यक्ती नुसती खिडकी उघडते आणि म्हणते, "आहाहा! उजेड पडलाय, दिवस सुरू झालाय." तिथपर्यंत थांबतीये, दिवस सुरू झाला. त्याच्या पुढे जाऊन काही व्यक्ती असतील, तर जाणायचंय, हा उजेड येतोय कुठून? मग तिथे सूर्याकडे बघितलं जातं. आणि त्याच्याही पुढे जाऊन काही व्यक्ती असतील, की मग सूर्यावर काय आहे? मग सूर्य काय आहे ते जाणून घेण्याची त्यांची कुठेतरी इच्छा असते. हे आध्यात्मिक उन्नती आहे, कुठेतरी प्रगती त्या मार्गावरती. आणि म्हणूनच जो या भगवंतांना भगवान रूपामध्ये जाणतो आहे, जो भगवंतांचं मनमोहक असं श्यामसुंदर रूप जाणतो आहे, की जे 6 ऐश्वर्यांनी नटलेले आहेत, जे सौंदर्याने परिपूर्ण आहेत. काय नाहीये त्यांच्याकडे. श्रीमंत आहे, तिन्ही लोकांमध्ये श्रीमंत आहे. प्रसिद्ध तिन्ही लोकात प्रसिद्ध आहेत. सामर्थ्य अनेक असुरांचा ज्यांनी वध केलेला आहे आणि ज्ञानाने परिपूर्ण आहेत. असं ज्ञानच भगवंत देतायत आपल्याला. पूर्णतः पूर्णविदस्य. जे परिपूर्ण आहेत आणि सगळं असूनही, सगळ्याची निर्मिती करूनही, ज्याच्यापासून जे अलिप्त आहेत, कुठल्याही गोष्टीवरती त्यांना प्रभाव म्हणजे त्या गोष्टींचा त्यांच्यावरती कुठलाही प्रभाव नाही. ज्या ज्या भौतिक प्रकृतीला निर्माण केलंय, तर त्याच्यापासून ते अलिप्त आहेत. कुठल्याही गोष्टी, कुठल्याही फळांची अपेक्षा नाहीये. निर्मिती केलेली आहे, अनेक कर्म केली जातायत. काहीही कर्म न करण्याची, ज्यांना खरोखर काही कर्म करायची गरज नाही. आपल्याला आजही अध्यायामध्ये जाणून घ्यायचं आहे, जे त्रिलोकाचा राजा आहेत, जे पुरुषोत्तम आहेत, जे परम कारण, परम तत्व आहेत, असे या सगळ्यापासून अलिप्त आहेत, अद्वितीय आहेत. असे हे भगवंत, ज्याचा उल्लेख आपल्याला वारंवार सगळ्या अध्यायांमध्ये होणार आहे. आणि म्हणून कृष्णांना कसं जाणायचं या 3 टप्प्यांना आपण आता
जाणलेलं आहे, जे प्रभुपादांनी खूप सुंदर प्रकारे आपल्याला तात्पर्यामध्ये दिलंय. अगदी न चुकता जमेल त्या दिवशी, त्या दिवशी तुम्ही अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला निश्चित अजून तो आत्मसात करण्यासाठी थोडी मदत होईल. माझा प्रयत्न असतोच, की तुम्हाला सोप्यात सोप्या भाषेमध्ये सांगावं म्हणून. पण त्याच्याही पुढे जाऊन निश्चित तुम्ही तो वाचल्यावर तुम्हाला जास्त तो पटकन आत्मसात होईल असं मला नक्की सांगावंसं वाटतं. आता पुढे जाऊन आपण या 5 कारणांना जाणणार आहोत मग. मग या 5 कारणं कुठली? तर जिथे अर्जुनाला करुणा मनामध्ये दाटलेली आहे, जिथे कुठेतरी पाप वाटतंय, आपण जी गोष्ट करतोय, आनंद वाटत नाहीये आणि त्याप्रमाणे कौटुंबिक परंपरेला धोका निर्माण झालेला वाटतोय आणि या सगळ्या विचारांनी जो असमंजस झालाय, गोंधळून गेलेला अर्जुन शस्त्र खाली ठेवतोय. मग आता भगवंत सांगतायत, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा देह तथा देहांतर धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अशा गोष्टीतून व्यक्त करण्यासाठी भगवंत अर्जुनाला सांगतायत, की तू जो विचार करतो आहेस तसं नाहीये. तू शरीर नसून तू आत्मा आहेस. आणि हा जो आत्मा आहे, हा अविनाशी आहे. हा अविरतपणे या देहातून अगदी बालपणापासून, तारुण्यातून वृद्धापकाळापर्यंत अविरतपणे या देहातून प्रवास करीत आहे. तू एक धारण केलेलं वस्त्र आहेस. शरीर म्हणजे या आत्म्याने धारण केलेलं वस्त्र आहे. जे जीर्ण झालं, की आत्मा ते वस्त्र टाकतो आणि दुसरं वस्त्र धारण करतो. आणि म्हणूनच या गोष्टीमुळे तू गोंधळून जाऊ नकोस. तुझी ही धारधार शस्त्र आहेत, ती या देहाला मारतील, जे या पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल या पंचमहाभूतांनी बनलेलं, पंचतत्वांनी बनलेला हा देहशी नश्वर आहे आणि तो देह जाणार आहे. परंतु त्या आत्म्याला काहीही होणार नाहीये. आणि अशी स्थित्यंतर मग हा देह, हा जो आत्म्याचा प्रवास आहे, तो या देहातून तर अविरतपणे चालूच आहे, परंतु देह हा जेव्हा जीर्ण होतो, तेव्हा तो देह टाकून कुठेतरी हा आत्मा नवीन देह धारण करतो. बघा, की हा आत्मा देह जीर्ण झाल्यानंतर तो देह टाकून आत्मा दुसरा देह धारण करतो. म्हणजे त्याला मनुष्य मृत्यू असं म्हणतो. ज्या मृत्यूला सामोरं जायला लागतं, जिथे देह, शरीर नश्वर आहे, परंतु आत्मा अविनाशी आहे. कारण या आत्म्याला काहीही होत नाही. नैनम छिन्नन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही. पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही. तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा या आत्म्याला कुणीही काही करू शकत नाही. हा आत्मा हा अविनाशी आहे. त्याचे शस्त्राद्वारे तुकडेही करता येत नाही. त्याला ना कापता येत, ना जाळता येत, ना त्याला ओलं करता येत, ना त्याला वाळवता येत. असा हा आत्मा अविनाशी आहे. त्यामुळे तू जे काही विचार करतो आहेस तसं नसून, तू शरीर नसून तू एक वस्त्र आहेस आणि हा आत्मा हा अविनाशी आहे, हे तू जाणायचा प्रयत्न कर. म्हणूनच जो काही तुला वाटतं आहे, ज्यांच्याविषयी तुला करुणा वाटतेय, त्यांचा देह नश्वर आहे, पण त्यांचा आत्मा हा अविनाशी आहे. आणि म्हणून तुझ्या मनातली ही करुणा, ही जी तुझ्या मनामध्ये दया दाटून आलेली आहे, ती तू काढून टाकायचा प्रयत्न कर. कारण ती तू योग्यपणे विचार न केल्यामुळे तू जसा विचार करतो आहेस. म्हणून तू शरीर नसून तू आत्मा आहेस, हा तू विचार कर. अशा प्रकारे एक आध्यात्मिक गुरु बघा, की मनोदौर्बल्य, अर्जुनाचं मनोदौर्बल्य घालवून कुठेतरी मनोबल वाढवणं. मग जसं प्रभुपाद आपल्याला प्रत्येक तात्पर्यातून, मग वेगवेगळ्या गोष्टीतून आध्यात्मिक गुरु कशा प्रकारे भक्ताचं मनोबल वाढेल आणि त्या भक्ताला कशा प्रकारे जास्तीत जास्त ज्ञानातून ते दौर्बल्य घालवून कुठल्या प्रकारे मनाचं सामर्थ्य वाढवू शकेल, असा हा आध्यात्मिक गुरुचा प्रयत्न असतो. तोच इथे भगवंत करतायत अर्जुनासाठी.
आणि म्हणून मग पहिल्या कारणाला अर्जुनाने सांगितलंय की तू शरीर नसून तू आत्मा आहेस. अशा प्रकारचं गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. अतिशय ज्ञानाचं गुपित असलेलं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. मग अर्जुन म्हणतोय मला आनंद वाटत नाहीये, कारण मी माझ्याच भावंडांशी लढणार आहे आणि मी त्यांच्यावरच विजय मिळवून मला काय मिळणार आहे. मग इथे भगवंत सांगतायत अवाच्य वादांश बहुन वदिष्यन्ति तवाहितः निंदन्तस्तत्त्वत् सामर्थ्य ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखर तुला काय आहे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग पुढे जाताना याच कारणाला दोन गोष्टींनी भगवंतांनी कशा प्रकारे अर्जुनाला सांगितलंय. जसं आपण इथे बघतोय की भगवंत सांगतायत अर्जुनाला की तू एक क्षत्रिय आहेस आणि एक क्षत्रिय जर तू ठरवलंस तरीही तू संन्यास घेऊन जंगलात पळून जाऊ शकत नाहीस, कारण तू एक योद्धा आहेस, तू एक क्षत्रिय आहेस. तू जर असं केलंस तर तुझे शत्रू तुझं कौतुक करणार नाहीयेत की अर्जुनाने आपल्याला ठार मारायला लागेल आणि आपल्या आप्तांना आपल्या नातेवाईकांना कुठेतरी गमवायची भीती मनामध्ये असल्यामुळे आणि या सगळ्या गोष्टींचं कुठेतरी तशा प्रकारे विचार केल्यामुळे अर्जुन युद्ध करत नाहीये म्हणून त्याची वाहवा केली जाणार नाहीये. तर शत्रू तुला हसतील, तुला भ्याड म्हणतील, तुला भित्रा म्हणतील, तुला पळकुटा म्हणतील, कारण तू एक क्षत्रिय आहे. क्षत्रिय हा योद्धा असतो आणि योद्ध्याचं कर्तव्य आहे की तू निश्चितच तुझं कर्म पूर्ण केलं पाहिजेस. आणि जर त्याचा त्यांनी उपहास केला, तुझा अपमान केला, तर मृत्यूपेक्षाही जास्त अपमानास्पद असेल ते तुझ्यासाठी. अशा प्रकारे भगवंत त्याचा त्याचा जो दृष्टिकोन आहे विचार करण्याचा भगवंत तसं सांगतायत. आणि त्याच प्रकारे भगवंत सांगतायत की कर्म कांडात नव्हे तर तू तो कर्म योग केला पाहिजेस. जे काही करतो आहेस ते तुला आनंद वाटत नसलं तरीही तू जर या पृथ्वीवरती विजय मिळवलास आणि तू हे युद्ध जिंकलास तर तू पृथ्वीवर विजय मिळवणार आहेस. आणि जरी तू ठार मारला गेलास तरी तू धर्माच्या बाजूनी लढतोयस, तू अधर्माविरुद्ध लढतोयस आणि तू ठार मारला गेलास तरी तुला स्वर्ग प्राप्ती होणार आहे. त्याच्यामुळे इथे कुठेच तुझं नुकसान नाहीये हे भगवंत सांगण्याचा प्रयत्न करताय, कारण त्याचं मनोबल कुठेतरी खचलंय. आणि म्हणून तो तो एक आध्यात्मिक गुरु, भगवंत एक आध्यात्मिक गुरु बनून त्याचं मनोदौर्बल्य घालवण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून भगवंत म्हणतायत हतो वा प्राप्स्यसि स्वर्ग जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे कौंतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तू असा विचार न करता, तुझा या गोष्टीत आनंद वाटत नाही असा न विचार करता, कारण तू कर्मकांड करत नाहीयेस. जर तू स्वतःच्या इंद्रिय प्राप्तीसाठी केलंस तर ते कुठेतरी कर्मकांड, म्हणजे तू स्वतःसाठी ते युद्ध करू नकोस, तर तू ते माझ्यासाठी, ते भगवंतांना अर्पण कर. आणि तू जे काही कर्म करतोयस, जे काही करणार आहेस ते तू मला अर्पण कर. तुला आनंद वाटत नाही, गोष्ट खरी नसली, तशी नसली तरीही तू ते युद्ध कर्म म्हणून आणि एक क्षत्रिय म्हणून कर. मनोदौर्बल्य घालवण्यासाठी अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू विजयच प्राप्त करणार आहे, दोन्हीकडून तुझं चांगलंच प्राप्त होणार आहे, पण तुला निश्चय का करायचा आहे. मग भगवंत काय इथे आता सांगतायत, कारण भगवंत म्हणतायत की कर्म कांड नव्हे, कारण मग स्वतःच्या आत्म इंद्रिय वांछो तारो नाम काम, पण कृष्ण इंद्रिय वांछो तारो नाम प्रेम. तू जर भगवंतांसाठी, तू जर हे मला अर्पण केलंस तर तू निश्चितच ते एक प्रकारची सेवा करणार आहेस आणि ती सेवेचा निश्चितच त्या सेवेचा जय जयकार. म्हणून पुढच्या कारणामध्ये भगवंत लगेच जात आहेत की मग ते तू पाप मानून घेऊ नकोस. पहिल्या दुसऱ्या गोष्टीला सांगताना भगवंतांनी सांगितलं की क्षत्रिय आहेस, तुला आनंद वाटत नाही असं म्हणू नकोस, कारण तुला दोन्हीकडूनही तुझं तुझं तुला कुठेतरी फायदाच होणार आहे. आणि त्याहीच बरोबर तू क्षत्रिय आहेस, तुझं कर्म टाळू नकोस, तू तुझं कर्म पूर्ण कर.
आणि म्हणूनच दृढनिश्चयाने उठ आणि तुझं कर्म कर. आता इथे बघा, इथे एक मुद्दा मला तुम्हाला सांगावासा वाटतो. भगवंत सांगतायत, की "तू कर्म कर, तू उठ आणि दृढनिश्चयाने कर्म कर." भगवंत सांगतायत. मग इथे भगवंत एकीकडे पहिल्याच कारणामध्ये सांगितलं, की "तू शरीर नाही, तू आत्मा आहेस." मग इथे कुठेतरी भगवंतांनी क्षत्रिय म्हणजे देहाशी कुठेतरी संलग्नता दाखवलेली आहे आणि तीच संलग्नता जाणायची आहे. भगवंत सांगतात. मग हे कुठेतरी फॅनॅटिक नाहीये हो. मग त्या देहाला जाणायचं ते आणि तो देह क्षत्रिय आहे आणि म्हणून मग त्या वर्णाश्रम पद्धतीला नंतर आपल्याला जाणायचंय आणि म्हणून भगवंतांनी भगवद्गीतेत असं कुठेच सांगितलं नाही, की रिटायर झालोय, आता भगवद्गीता वाचायला घ्या. आता भगवंत माझी काळजी करणार आहेत. पूर्णपणे माझी काळजी घेतली जाणार आहे. नाही. असा कुठेच उल्लेख नाही हो. तुम्ही तुमचं कर्म करा. तुम्ही तुमच्या कर्तव्याला चुकवू नका. आणि म्हणूनच जरी ह्या देहाशी निगडीत गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला त्या देहाला जाणूनच परंतु तुझ्या तुझ्या गुणकर्मांप्रमाणे तू क्षत्रिय बनून ते युद्ध केलं पाहिजेस. तुझं कर्म तू दृढ निश्चयाने पूर्ण केलं पाहिजेस. तुझ्या कमिटमेंट्स, तुझ्या जे काही कर्तव्य आहेस त्याच्यापासून तू पळू शकत नाहीस. आणि मग पुढचं कारण सांगताना भगवंत म्हणतायत, की तू जर ते भगवंतांच्या सेवेमध्ये अर्पण केलंस, तू ते कर्मकांड न करता तू जर कर्मयोग केलास आणि तू जर ते भगवंतांना अर्पण केलंस, ती भगवंतांच्या सेवेमध्ये केलंस, तू हे मी करतो आहे, मला युद्ध जिंकायचंय, मला विजय प्राप्ती करायची आहे, तसं न म्हणता तू जेव्हा ते कर्म एकतर तू अधर्माविरुद्ध युद्ध करतो आहेस आणि ते कर्म तू भगवंतांना तू ते माझ्यासाठी कर, मला अर्पण कर. आणि मग ते स्वल्पम अपि धर्मस्य त्रायते महतो भयात आणि मग ते मोठ्यातल्या मोठ्या संकटापासून सुद्धा तुझं संरक्षण करू शकतं. का केला जातो हनुमंताचा जय जयकार? का विभीषणांना जय जयकार केला जातो? कारण प्रभूंच्या सेवेमध्ये हनुमानाने लंका जाळलेली आहे. मग लंका जाळणं कुठेतरी निषिद्ध मानलं जाईल हो. जर तुम्ही मग रावणाचाच महाल का जाळला नाही? पूर्ण लंका का जाळली? कारण कुठेतरी क्रोधामध्ये जाळली होती. पण तो क्रोध कशासाठी होता? प्रभूंच्या सेवेसाठी. ज्या सीतामाईसाठी भेटायला प्रत्यक्ष हनुमान गेले होते. जर हीच गोष्ट तुम्ही फिलॉसॉफिकली किंवा कुठेतरी या मटेरियल युगातून जाण्याची बघितली, तर तुम्ही त्या गोष्टीला कुठेतरी पाप म्हणाल किंवा ती गोष्ट चुकीची आहे म्हणाल. पण आध्यात्मिकदृष्ट्या कुठेतरी निषेध ज्या व्यक्तीनी परस्त्रीवर ती चुकीची नजर टाकलेली होती, अशा व्यक्तीचा निषेध करण्यासाठी प्रभूंच्या आपल्या भगवंतांच्या सेवेमध्ये हनुमानाने ते कर्तव्य केलेलं होतं आणि म्हणूनच त्या हनुमानाचा जय जयकार केला जातो. विभीषण ज्याने रावणाविरुद्ध जाऊन आपल्या प्रभूंच्या सेवेमध्ये कारण कुठेतरी चुकीच्या गोष्टींना प्राधान्य न देता त्याच्या विरुद्ध जाऊन त्या गोष्टीचा निषेध करणं, ही गोष्ट प्रभूंच्या सेवेमध्ये अर्पण केली जाते आणि मग अशा गोष्टी मात्र कुठल्याही पापी त्याच्या गोष्टी या पाप मानल्या जात नाहीत. मग एक सुंदर अशी कथा आहे जिथे तुम्हाला उंदीर दिसतोय. पुराणामध्ये एक छान कथा आहे. त्या उंदराला चेरी आवडत असते बरं का आणि या उंदराला चेरी खाऊन झाल्यावरही त्याच्या पोटात भूक असते आणि तशी ती भूक असल्यामुळे तो वाटेने जात त्याला देवळाच्या बाजूनी जात असतो आणि तो त्या देवळात शिरतो आणि देवळामध्ये एक दिवा इथे तुम्हाला दिसतोय तो मिडमिडत असतो. आता तो त्याची बुद्धी काय हो? तो प्राणी आहे. उंदीर प्राणी आहे. त्या प्राण्याची बुद्धी काही इंटेलिजन्स त्याची जी बुद्धिमत्ता आहे ती मनुष्याइतकी नाही, तर जे काही दिसतं आहे, ते मला ते खायचंय कारण ते चेरीसारखं दिसतंय. आणि मग ते मिळमिळतं का आहे? कारण कुठेतरी माझ्यापासून दूर तर जाणार नाही. या सगळ्या विचारांनी त्या दिव्याला कुठेतरी दिवा असा विझण्याच्या ह्याच्यामध्ये असतो. त्या गरम तेलामध्ये उडी मारून तो उंदीर त्या दिव्याला वाचवायला बघतो. आणि त्याची परिणिती काय होणार? त्या गरम तेलामध्ये होरपळून त्या उंदराचा मृत्यू होतो. पण ही गोष्ट आध्यात्मिकरित्या भगवंतांसमोर, मग भगवंतांच्या मूर्तीसमोर जो दिवा जळत होता, त्या दिव्याला विझू देऊ नये या प्रयत्नामध्ये त्या उंदराचा मृत्यू झाला, अशी ती गोष्ट घेतली जाते आणि त्या उंदराला मोक्ष प्राप्ती होते. म्हणून स्वल्पम अपि धर्मस्य त्रायते महतो भयात. कारण छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा त्यांनी नुकसान देत नाही. निश्चितच ती तुम्हाला त्या कुठल्यातरी मोठ्या धोक्यापासून तुमचं संरक्षणच करत असते.
तो दृष्टिकोन महत्वाचा आहे आणि म्हणून आध्यात्मिक दृष्ट्या निश्चितच त्या उंदराला भगवंत प्राप्ती देतात, मोक्ष देतात आणि अशा प्रकारे मग त्या उंदराला उंदीराने आध्यात्मिक दृष्ट्या तो महान ठरतो. असंच हनुमंताचं आणि विभीषणाचं उदाहरण आपण घेतलं. अशा या 3 कारणांना आपण जाणलं. चौथं कारण आपण 3.24 इथे म्हटलंय. कारण उद्याच्या 3.18 ते 24 आपल्याला जाणायचंय, की वर्ण शंकर पद्धती नाही, तर वर्णाश्रम पद्धती भगवंतांनी निर्माण केली आहे. कारण ज्या भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलून एक स्वतः आदर्श बनलेले आहेत. मग काय गरज होती अशा 6 ऐश्वर्यांनी नटलेल्या भगवंतांना कुठलं कर्म करायची? एक आज्ञा दिली तरी भगवंतांचं कर्म निश्चितच साध्य होऊ शकत होतं, परंतु नाही. प्रत्यक्ष उदाहरणासह मग त्यांचं अनुकरण करणारे अनुयायी नसावेत. त्यांचं अनुसरण, त्यांच्या उपदेशाला अनुसरण करावं. यासाठीच ज्यांनी 7 दिवस 7 रात्र आपल्या गोकुळवासियांसाठी तो गोवर्धन पर्वत उचलून ठेवलेला आहे करंगळीवर. मग जे अनुकरण केलं जातं आजच्या या तथाकथित जगामध्ये आणि या मायावादी आणि जे तर्कवादी लोक आहेत, की जे भगवंतांचं अस्तित्वच मानू शकत नाहीत. ते कुठेतरी अनुकरण, की आम्ही देव स्वतःला देवत्व असलेले समजतात. मग अशांना खरोखर असा प्रश्न मग ज्या विश्वरूप दर्शनाला सुद्धा अर्जुनाने म्हणूनच विनंती केली आहे, की जर एखाद्याने उठून स्वतःला दैवी शक्ती असल्याचा क्लेम केला, कुठेतरी असल्याचं अ, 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 काय म्हणतात ना त्याला शिक्का, की मला दैवी शक्ती आहे. मग मग दाखवा गोवर्धन पर्वत उचलणं शक्य आहे का हो एवढं 7 दिवस 7 रात्र? मग ज्या शिवांना आपण बघतो, की ज्या समुद्र मंथनाच्या वेळी ज्यांनी सगळं विष प्राशन केलेलं आणि विष पचवलेलं आहे. अहो, एक थेंब विषाचा गेला पोटात तर मनुष्य मरण पावतो हो. मग अशांनी अनुकरण न करता जर त्या आदर्श व्यक्तीचं अनुसरण आणि त्या उपदेशाला अनुसरलं तर निश्चितच कुठल्याही कौटुंबिक परंपरेचा नाश होणार नाही आणि त्यासाठी ती आदर्श व्यक्ती प्रत्येकाने आपलं विहित कर्म पूर्ण केलं पाहिजे. काय आहे विहित कर्म हे आपल्याला उद्याच्या अध्यायात जाण्याचं आहे. म्हणून हे जे कारण आहे कौटुंबिक परंपरेचं हे आपण उद्या अजून विश्लेषित प्रमाणामध्ये एवढंच कारण आपल्याला पुढच्या अध्यायामध्ये जाणायचंय. कारण ज्या भगवंतांनी आपला आदर्श मानून ज्यांना अनुकरण न करता अनुसरण करायला सांगितलं, ज्यांच्या उपदेशांवर चालायला सांगितलं, निश्चितच त्यांनी कुठल्याही गोष्टीचं नुकसान होणार नाही, की जी गोष्ट वर्णशंकराला मग ज्या भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, की भगवंतांनी प्रत्यक्ष आदर्श बनून कुठल्याही अवास्तव अशा लोकसंख्येला निर्मिती होऊ दिली नाही. ते शांततेचा विनाशक बनले असते, परंतु त्यांनी वर्णाश्रम पद्धतीची मग ज्या विहित कर्मातून मग हे विहित कर्म काय आहे? ज्या वर्णाश्रम पद्धतीतून भगवंतांनी ना जन्मानी, ना बंधनानी, ना कुठल्याही धर्मानी हे सगळं मनुष्याचं केलेलं आहे हो. परंतु भगवंतांनी गुणकर्मांनी ती विभागणी केलेली आहे. आणि ते आपल्याला उद्या जाणायचंय. अशी आदर्श व्यक्ती आणि म्हणून भगवंत म्हणतायत, "तू आदर्श बन." जर तू हे युद्ध केलं नाहीस, तर तुझ्याबरोबर अनेक जण या युद्धातून पळून जातील. कारण तुझं अनुसरण केलं पाहिजे आणि तुझ्याच उपदेशांवर चाललं पाहिजे आणि म्हणूनच तू त्या प्रकारेच ते अनुसरण करणं महत्वाचं आहे. एक मिनिट हरे कृष्ण. क्षमस्व. तर अशा या कारणाला आपण उद्या जास्त विश्लेषित स्वरूपात जाणून घेणार आहोत. आदर्श व्यक्तीला कशाप्रकारे मानलं जातं. मग ज्या प्रकारे आपण पहिल्या कारणापासून जाणलं, की जे गुह्य ज्ञान तू शरीर नाही आत्मा आहेस आणि जे काही तू कर्म करशील ते तुझं दृढ निश्चयाने कर. कारण तू एक क्षत्रिय आहेस. तू पळकुटा भ्याड नाही तू ठरला पाहिजेस. तू शत्रूपुढे तसा न ठरता एक आदर्श व्यक्ती बनलं पाहिजेस आणि त्याचप्रमाणे तू हे कर्म जे करतोयस ते कर्मयोग तो कर्मयोग कधी जेव्हा ते भगवंतांशी जोडलं जातंय कर्म, जो कर्मकांड की तुझ्या इंद्रियांसाठी, तुझ्या इंद्रिय विषयांच्या वासनेसाठी न करता तू ते भगवंतांना अर्पण कर आणि म्हणूनच मग तो कर्मयोग साधला जाईल. ज्या कर्मयोगाला आपण जाणण्याचा प्रयत्न करतोय. कर्मयोग, योग म्हणजे जोडलं जाणं. कोणाशी तर भगवंतांशी जोडलं जाणं. जे कर्म भगवंतांशी जोडलं जातंय तो कर्मयोग.
आणि मग एवढं सगळं सांगून भगवंत सांगतायत, की तुझी बुद्धी मग तू असमंजस व्हायचं कारण काय आहे? तुझ्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत. तुझी जी फोकस्ड मग जो धनुर्धर एक उत्तम शिष्य जो द्रोणाचार्यांचा, की ज्याला फक्त झाडावरती इतर शिष्यांना विचारलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं द्रोणाचार्यांना मिळाली. पण ज्यांच्या लाडक्या शिष्याकडून त्यांना फक्त एवढंच उत्तर मिळालं, की समोर मला पक्षाचा डोळा दिसतोय आणि मला तो डोळा फोडायचा आहे, कारण तो एक उत्तम धनुर्धर आहे. अशा उत्तम धनुर्धराची बुद्धी का अशी अव्यवसायात्मिक झाली आहे? म्हणजे कुठेतरी त्या बुद्धीला फाटे फुटलेत कारण त्या मनामध्ये अनेक विचारांचं काहूर माजलेलं आहे आणि म्हणूनच त्यांची बुद्धी कुठेतरी दृढ निश्चयाला ओढत नाहीये. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत, "व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरु नंदन, बहुशाखान्यनंतांश्च बुद्ध्यो व्यवसायिनाम." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग अशांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. ज्याप्रमाणे तुझ्या बुद्धीलाही मग जे धर्म, अर्थ, काम, मोक्ष जसं आपण भागवतामध्ये ज्याचा उल्लेख आहे आणि ज्या पुरुषार्थाला की मग अशा अशा गोष्टीतून मग ती व्यक्ती कुठेतरी त्या इंद्रिय विषयांच्या वासनेला आणि अशा गोष्टींना ती व्यक्ती कुठेतरी कारणीभूत ठरत असते. कारण त्या बुद्धीला फाटे फुटलेले असतात. त्या बुद्धीचं कुठेतरी काम थांबलेलं असतं आणि ती बुद्धी कुठेतरी आपण म्हणतो ना त्या बुद्धीचा नाश होण्याइतपत त्या बुद्धीला कुठेतरी अ, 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 आपण म्हणू की वेगवेगळे फाटेच फुटलेले असतात. कारण कुठल्यातरी एका फर्म गोष्टीवर, कुठल्याही दृढनिश्चयावर ती बुद्धी येत नसते आणि म्हणून जे डळमळीत वृत्तीचे असतात, जे द्विधा मनस्थिती असतात, त्यांना त्यांच्या बुद्धीचा निश्चितच नाश होतो. निश्चितच त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटतात. मग अर्जुनाला प्रश्न पडतो, की जर मी हे व्यवसायात्मिक बुद्धी आणायची आहे, जर माझी बुद्धी मला स्थिर करायची आहे, तर या स्थिर बुद्धीला करणारी व्यक्ती असते कशी? मग ही व्यक्ती चालते कशी, बोलते कशी, वागते कशी, खाते कशी, पिते कशी आणि कशाप्रकारे तिचं वर्तन आहे, हे मला सगळं जाणून घ्यायचंय. हा प्रश्न अर्जुन विचारतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सीतादेव मुनी अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. अशा स्थिताधीर मुनीला आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्याचं मन बघा आपण म्हटलं, की जे डळमळीत वृत्तीचे असतात आणि जो धीर मनुष्य जसं पहिल्या कारणामध्ये सांगितलं, मग धीर मनुष्य या बदलामुळे गोंधळून जात नाही, कारण त्याची बुद्धी त्याने स्थिर केलेली असते. ती व्यक्ती कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये दृढ होत असते. शरीर नाही, आत्मा आहे सांगणं सोपं आहे, परंतु ते आत्मसात करणं कधी कधी जमेल, जेव्हा त्या व्यक्तीला ती दृढ निश्चयितता कुठेतरी त्या इंद्रिय विषयांच्या वासनेतून स्वतःला जेव्हा ते स्वतःचं मन नियंत्रित करण्याचा प्रयत्न करेल, मग त्या मनाला स्थिर करून बुद्धी स्थिर करणं, ह्या सगळ्या गोष्टींना जेव्हा आजमावलं जाईल, तेव्हा ती व्यक्ती स्थिताधीर मुनी बनवली जाईल. आणि म्हणून मग हे सगळे जे श्लोक आहेत, तुम्हाला 2.55 मध्ये या स्थिताधीर मुनी त्याची लक्षणं, की ज्यांनी त्याचं मन स्थिर केलेलं आहे. मग त्याची भाषा कशी आहे, तो कसा बसतो आहे, कसा चालतो आहे, अशा या स्थिताधीर मुनीला आपल्याला जाणून घ्यायचंय. जे चित्र तुमच्या समोर आहे, ते प्रल्हाद महाराजांचं चित्र आहे. जे राक्षस योनीमधून जन्मले होते. हिरण्यकश्यपू ज्यांचे वडील होते, परंतु आपल्या मातेच्या गर्भात असताना ज्यांच्यावरती संस्कार, ज्यांनी भगवंतांचं गुणगान ऐकलेलं होते, असे प्रल्हाद महाराज जन्मल्यानंतर सुद्धा ते फक्त नारायणाचंच नाव घेत होते. नारायण, नारायण, नारायण. जळी स्थळी त्यांना फक्त नारायणाचं नाव घेत होते आणि ती नृसिंह जयंती आपली 4 मेला येणार आहे आणि अशा या नरसिंहाचा अवतार घेऊन भगवंतांनी प्रत्यक्ष या प्रल्हाद महाराजांचं आपल्या भक्ताचं रक्षण केलेलं आहे. ज्या हिरण्यकश्यपूनी प्रल्हाद महाराजांना प्रत्येक क्षणी मरणासन्न यातनांना तोंड द्यायला लावलंय. कधी दरीत, कधी उंच डोंगरावरून दरीत फेकलंय, कधी सर्पांमध्ये टाकलंय, कधी गरम तेलामध्ये, कधी राक्षसांमध्ये, अशा अनेक निरनिराळ्या अशा मरणासन्न अशा यातनांना तोंड द्यायला लागलंय. पण मन काय हो?
मनाचा निश्चय दृढ होता. भगवंत आहेत, माझं रक्षण करणार आहे. आणि म्हणून भगवंत या स्थिताधीर मुनीचा उल्लेख करताना सांगतायत, श्री भगवान वाच प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थमनुगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक ऊर्जातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छांचा त्याग करतो आणि जेव्हा त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते, तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्याला थोडेसे आज एक 5-10 मिनिटं कदाचित, कारण श्लोक पठणाला थोडीशी सुरुवात उशिरा झाली. मी ठरवलेलं 3:10ला, पण माताजी नव्हत्या आधी, म्हणून थोडासा आपल्याला एक, कारण हा अध्याय थोडा मोठा आहे. बाकी अध्याय तुम्ही बघाल तर मला वाटतं अगदी वेळेवर घड्याळ लावा कदाचित आधीच, म्हणजे कुठलीही घाई नसेल, पण बाकी अध्याय हे थोडेसे लहान मोठ्या स्वरूपातले. दुसरा अध्याय आणि 18वा अध्याय हे मोठे आहेत. थोडासा वेळ आपल्याला एक 10 मिनिटं तरी जास्त अजून लागेल. आणि म्हणूनच मग परमपुरुष भगवंत सांगतायत, की मनुष्य मानसिक उपजातून, मग ज्या इंद्रिय विषयांच्या वासनेतून उत्पन्न झालेल्या इंद्रिय इच्छांबद्दल जेव्हा तो त्याग करतो, की ज्या इंद्रिय वस्तूंचा जेव्हा तो त्याग करतो, त्या आपल्या स्वतःच्या मनावर नियंत्रण करतो आणि त्या मनाला एकांतातच समाधान मिळते आणि तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो, अशी व्यक्ती ही स्थिताधीर मुनी म्हणवली जाते. आणि कशी असते ती व्यक्ती? दुःखश्वनुविमनः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभय क्रोध स्थिती निर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखांमध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झालेला आहे, त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो त्रिविध तापांनी, त्रिविध ताप कुठले? आध्यात्मिक, अधिदैविक आणि अधिभौतिक. जरी हे सगळे त्रिविध ताप मनुष्याला असले तरी त्या त्रिविध तापांमध्ये सुद्धा मन अविचलित ठेवणं, विचलित न होऊ देणं, सुखाने होरपळूनही जायचं, हुरळूनही जायचं नाहीये आणि दुःखात होरपळूनही जायचं नाही, हे ज्याला कळलं आहे, हा बॅलन्स, हा समतोल जी व्यक्ती राहतीये, जो आसक्ती, भय, क्रोध या सगळ्यापासून कुठेतरी या भावनांना त्यांनी स्वतःला इतकं नियंत्रित केलंय, अशा व्यक्तीला स्थिताधीर, जो आपली इंद्रिय त्या कासवाप्रमाणे कुठेतरी नियंत्रित, आत ओढून घेतं ना कासव, ज्याप्रमाणे कुठेतरी जर थोडीशी चाहूल जरी लागली तरी कासव आपली इंद्रिय तत्क्षणी आत ओढून घेतं, त्याचप्रमाणे या इंद्रिय विषयांचा थोडासा जरी वास आला तरी ही व्यक्ती स्वतःला नियंत्रित करू शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बसणे. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो, तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ती व्यक्ती चालते कशी, बसते कशी, मग अशा प्रकारे ती नियंत्रित करते. आणि त्यांचं वर्तन हे अशा प्रकारे आचरण असतं, की मनावरती ताबा मिळवणं, मनाला नियंत्रित करणं, हे त्या व्यक्तीमध्ये, त्या चेतनेमध्ये, स्वतःच्या चेतनेमध्ये दृढ होणं, मग त्या इंद्रिय विषयांमध्ये न रमणं. आणि अशी व्यक्ती ही आध्यात्मिक व्यक्ती असते, जी सर्व परिस्थितीत बघा आपल्याला दिसेल, तर मग भौतिक परिस्थिती, ज्याला कुठेतरी हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या सगळ्याची कुठेतरी झळ लागते आणि शरीर मरतंय, माझं शरीराला त्रास होतोय, मला थंडी वाजतेय, मला ऊन लागतंय, मला पाऊस लागतोय. कारण जिथे कुठेतरी देहधारी भावनेशी निगडीत आहे सगळं. आणि म्हणून मग चिंता आहे, मनामध्ये गोंधळ आहे. मग मी काय करू? हे नाही झालं तर काय करू? पाऊस आला तर काय करू? आणि या सगळ्या कुठेतरी प्रापंचिक गरजा तर आहेत, पण ज्या इंद्रिय विषयांच्या निगडीत ज्या गोष्टी आहेत, त्याचं कुठेतरी समतोल राखणं कठीण होतं. कारण देहदारी, त्या देहाशीच निगडीत भावना आहे. पण जो त्या आत्मिक भावनेशी निगडीत झालेला आहे, तो त्याच्यासाठी सर्व परिस्थिती ही सहनशील असते. संपूर्ण शरीरात चैतन्य, शरीर मरतं परंतु ते नेहमी बदलतं आणि आत्मा हा अविनाशी आहे. आत्मा ना कापला जाऊ शकत, ना जाळला जाऊ शकत, ना ओला होत, ना न वाळवला जात. या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आत्मसात करायचा जी व्यक्ती प्रयत्न करतीये आणि ती व्यक्ती आत्मसाक्षात्काराकडे निश्चितच वळत असते. अशा व्यक्ती या आध्यात्मिक व्यक्तीचं वर्णन केलेलं आहे. मग
भगवंत सांगतात सगळं कळतंय हो. सीता धीर मुनी म्हणून कोण आहे, की कशी व्यक्ती चालते, बोलतीये, वागतीये, हे सगळं सांगितलंय. सगळं कळतंय पण वळत नाहीये हो. का वळत नाहीये? ते न वळण्याला काय कारण आहे भगवंत सांगतायत. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषु उपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधो विजायते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. इंद्रिय विषयांचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होते आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रिय विषय इतके जोर धरतात की मग प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिलंय, समोर तुम्हाला दिसतंय. एक स्त्री पुरुष हो, एक मुलगी मुलाला आवडतीये, मुलगी मुलाला मुलाचं हे मला छान आवडतंय, हे त्याचं काम करणं मला आवडतंय, इथपर्यंत ठीक आहे. मग ती कुठेतरी आसक्ती निर्माण होते. त्या आसक्तीचं वासनेमध्ये रूपांतर होतो. संगान सजायते कामः कामात क्रोधो विजायते. मग ती काम वासना इतक्या इतक्या त्या प्रकोपात जाते की मग त्या काम वासनेतून त्या व्यक्तीविषयीच्या अपेक्षा असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे आणि त्या व्यक्तीने जर कुठेतरी त्याच्यावरती काय म्हणतात ना त्याला, मग सगळं डॉमिनन्सी करून असंच केलं पाहिजे, तर तू अशी नाही वागलीस तर असं होणार, तसं मग क्रोध. तोच कामवासना, तीच कामवासना क्रोधाला कुठेतरी निर्मिती आणि मग तो क्रोध सहन होत नाही. कारण जी व्यक्ती आपल्या मनासारखं वागत नाहीये म्हणजे काय? मग तो चीड, राग हा सगळा उत्पन्न होतो आणि म्हणूनच मग इंद्रिय विषयांचं चिंतन करताना मनुष्याची त्या विषयांची आसक्ती, मग ती आसक्ती किती वाढतीये, मग ते प्रमोशन मिळवायचंच आहे. कसं का होईना पण मला ते मिळवायचंय. ती आसक्ती त्याच्याबद्दलची ओढ इतकी वाढते, की मग ते कशाही प्रकारे मिळवलंच पाहिजे. नाही मिळालं तर मनाची होणारी चडफड, तडफड आणि चिडचिड या सगळ्याला कुठेतरी क्रोध निर्माण करते. आणि तोच क्रोध काय करतो बघा. क्रोधात भवति सम्मोहाः, सम्मोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. क्रोधापासून संमोहन निर्माण होतो आणि भ्रमित होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकृपात पतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतका मोह निर्माण झालाय, इतकी आसक्ती जी क्रोधामध्ये गेलीये, मग त्या रागाच्या भरामध्ये काय कळणार आहे चांगलं का वाईट? तो इतका संमोह निर्माण झालाय, भ्रमिष्ट व्हायला होतंय मन. मन भ्रमात जातंय. जो मन बुद्धीचाही नाश करायला कारणीभूत होतंय आणि जर या बुद्धीचा नाश झाला, तर काय मनुष्य विचार करणार आहे? जे काही सत्सत विवेक बुद्धीच नाश पावणार आहे हो. त्या बुद्धीचा नाश पावल्यानंतर आपोआप मनुष्य घसरतोय हो. खालीच घसरतोय. मग त्या घसरण्याला काही लिमिटच नसणार आहे. अधःपतन होतंय त्या व्यक्तीचं. कुठल्या थराला व्यक्ती जाऊ शकते हे नाही सांगू शकत मी. आणि म्हणून मग आपल्याला हे जाणतोय आपण, इंद्रिय विषयांची ओढ, ती इंद्रिय वस्तू इतक्या आकर्षित आहेत, की ज्याची आसक्ती वासनेमध्ये कधी रूपांतरित होते. वासना क्रोधाला आमंत्रण देते. क्रोध भ्रमाला आमंत्रण देतो. भ्रमामध्ये स्मृतीचा भ्रमनिरास होऊन बुद्धीचा नाश होतो आणि त्याच्यामध्येच मनुष्याचं अधःपतन होतं. आणि म्हणून मग या सगळ्याला, मग या स्थिताधीर मुनीला जाणलं म्हणजे काय जाणलं? ज्या भौतिक आणि आध्यात्मिक जगताचा फरक आपण जाणला आणि म्हणून ज्या शेवटी परत भगवंतांनी सांगितलंय, की ज्या प्रभुपादांचं उदाहरण आपण तात्पर्यामध्ये सुद्धा आपल्याला हे जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून ही जी आसक्ती आहे ना, त्या आसक्तीलाच सुरुवातीला कुठेतरी त्याच्यावरच काम करणं आवश्यक आहे. जोपर्यंत ती वासनेत रूपांतर होत नाही, त्या आसक्तीलाच कुठेतरी, आसक्ती आणि अनासक्ती काय आपण मागतोय आणि काय आपण कुठल्या गोष्टीचा कशा प्रकारे विचार करतोय याचं तारतम्य बाळगलं पाहिजे. आणि म्हणून या गोष्टींपासून मुक्त असणारा ज्या प्रभुपादांना आपण बघितलं, की जे प्रभुपाद फक्त कृष्ण भावना मनामध्ये हो.
गुरूंच्या आज्ञेनुसार वयाच्या 70व्या वर्षी जी व्यक्ती परदेशामध्ये गमन करतीये, अनेक हृदय विकाराच्या झटक्यांना 2 हृदय विकाराचे झटके येऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची श्रद्धा डळत नाहीये मनातली. कारण गुरूंच्या आदेशाचं पालन करायचंय, पुस्तकं लिहायची आहेत, छापून त्यांना मार्गदर्शन करायचंय आणि अशी कृष्ण भावना प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रस्थापित करायची आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची आहे. हा एकच मिशन, हे एकच ध्येय आणि ते ध्येय या सगळ्या आसक्ती, अनासक्तीपासून मुक्त केलेलं आहे त्यांना. आणि म्हणूनच स्वातंत्र्याच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रण करण्यामध्ये जो कोणी समर्थपणे तो पेलू शकतो तो भार, तो निश्चितच भगवंतांची कृपा प्राप्त करू शकतो. अशी ही स्थिताधीर मुनी हे प्रभुपादांचं उदाहरणही आपण जाणलंय. अहो, अशा ठिकाणी परदेशामध्ये जाऊन उभे राहिलेत, की सामान्य मनुष्य जिथे उभाही राहू शकणार नाही. अशा प्रकारे ज्या हिप्पी लोकांमध्ये आणि अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तींमध्ये प्रभुपादांनी वास्तव्य केलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांचं परिवर्तन केलेलं आहे, मनपरिवर्तन, पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन ज्यांनी केलेलं आहे. कारण आसक्ती, अनासक्ती याच्या पलीकडे जी व्यक्ती गेलेली आहे, ती सीताधीर मुनी आहे. असं थोडेसे एक वरती 10 मिनिटं तुमची जास्त घेतली, पण इथे हा अध्याय पूर्ण झालेला आहे. ज्याला भगवंतांनी पूर्णपणे अर्जुनाच्या प्रत्येक कारणांचं निरसन करून मग अर्जुनाचं जे काही दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाला भगवंतांनी बदलून तू असा विचार न करता या गोष्टीचा असा विचार केला पाहिजेस. त्या स्थिताधीर मुनीचं उदाहरण दिलेलं आहे, त्याचं वर्णन ऐकलेलं आहे आणि हे सगळं ऐकून वळत नाहीये, परंतु पुन्हा त्या व्यक्तीचं वर्णन, ह्या आसक्ती अनासक्तीला कशा प्रकारे पार करून पुढे जायचंय आणि तरच कुठेतरी आध्यात्मिक उन्नती साधली जाणार आहे. हरे कृष्ण. इति द्वितीयोध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.